नमस्कार, मी रोहित उमेश शिंदे. मी पुष्पावती रुंगठा कन्या विद्यालयात गणित विषयाचे अध्यापन करतो. आजच्या पाठात आपण समान गुणोत्तराच्या गुणधर्मावर आधारित कठीण वाटणाऱ्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. यासाठी आजच्या पाठाचा भर मुलींना कठीण वाटणारे प्रश्न कसे तयार झाले यावर असणार आहे. कठीण वाटणाऱ्या प्रश्न तयार करण्याच्या पायऱ्या समजल्यामुळे मुलींना हा प्रश्न सोडवण्याची पद्धत समजणार आहे. मागील पाठात आपण समान गुणोत्तराच्या गुणधर्मावरील काही क्रियांचा अभ्यास केला. एकांतर क्रिया, व्यस्त क्रिया, योग क्रिया, वियोग क्रिया, योग वियोग क्रिया या सर्व क्रियांचा अभ्यास केला. आज आपण त्या उदाहरणांच्या वरच्या स्तराच्या उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. जर x/y बरोबर 5/3 तर x अधिक y छेद x वजा y बरोबर किती? तुमच्यापैकी कोणी येऊन फळ्यावर सोडवेल हे गणित? सर्वांनी आपल्या वहीत चेक करा. अशाच प्रकारे सर्वांनी उदाहरण सोडवलंय का? आता हे उदाहरण अतिशय सहजपणे तुम्ही सोडवलं. आता मला याच्या पेक्षा वरच्या स्तरावरचं उदाहरण तयार करायचं आहे आणि ते उदाहरण तयार करत असताना मी काय विचार करतोय याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं. या आधीच्या पाठात मुलींनी प्राथमिक स्तरावरील उदाहरणे सोडवलेली आहेत. त्या स्तरापासून सुरुवात करून या पुढील स्तरावरील उदाहरणे मी क्रमाक्रमाने दिली. प्रत्येक वरच्या स्तरावरील उदाहरण देत असताना मी प्रश्न कसा तयार केला या पायऱ्या त्यांना समजावून सांगितल्या आणि त्या पायऱ्यांच्या आधारे मुलींनी ते प्रश्न सोडवले. आता आपल्याकडे x/y हे गुणोत्तर आहे. वरच्या स्तरावरचं उदाहरण बनवताना मी काय करतोय, पहिल्यांदा याचा वर्ग करतोय. आता वर्ग करूनही माझं समाधान होत नाही, त्यासाठी मी याला 5/4 ने गुणतोय. तरी देखील मला हे पुरेसं वरच्या स्तराचं गणित वाटत नाही, त्यामुळं मी याच्यावर योग वियोग क्रिया करतोय. आलं लक्षात? तुम्हाला जर मी x/y ची किंमत दिली आणि याची किंमत काढायला सांगितली तर तुम्हाला ते सोडवता आलं पाहिजे. जर m/n बरोबर 7/5 तर 11m वर्ग वजा 9n वर्ग छेद 11m वर्ग वजा n वर्ग बरोबर किती? ज्यांचं सोडून झालंय त्यांनी उत्तर सांगा तुमचं. 382/157. ठीक आहे. अजून कोणाचं आलंय? 209/40. अजून कोणाचं उत्तर आलंय? 74/24. आता एकाच गणिताची आपल्याला 3 वेगवेगळी उत्तरं मिळतात, तर हे तर शक्य नाही. तर मी हे गणित तयार कसं केलं हे एकदा मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मग त्याच स्टेप्स त्याच पायऱ्या वापरून तुम्हाला उत्तर शोधता येईल. फळ्यावरील रीत मी मुलींना समजावून सांगितली. या रीतीचा सराव करण्यासाठी मुलींना दुसरा प्रश्न सोडवायला दिला. यावेळी मुलींनी प्रयत्न केला परंतु सर्व मुलींची उत्तरे वेगवेगळी मिळाली. या वेगवेगळ्या मिळालेल्या उत्तरांमुळे मी मुलींचे लक्ष प्रश्न कसा तयार झाला याकडे वळवले. त्यामुळे मुलींना हा प्रश्न पुढे जाऊन सोडवता आला. दोन्ही बाजूला प्रक्रिया करायची म्हणजे मग तुम्हाला उत्तर मिळेल. सर्वांचं सोडवून झालं? आता मला सांगा उत्तर काय आलं? बरोबर, ठीक आहे. आता तुम्हाला समजलंय की आपण डाव्या बाजूला म्हणजे गुणोत्तरावर कोणती प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला ते उत्तर मिळणार आहे. म्हणजे प्रश्न तयार कसा केला हे तुम्हाला समजलं तर तुम्हाला उदाहरण सोडवता येत. तर आता मी एक वेगळं गणित देतो. जर m/n 5/4 तर 7m वर्ग वजा 3n वर्ग छेद 7m वर्ग अधिक 3n वर्ग बरोबर किती? फक्त आता मला सांगायचं आहे की हे उदाहरण सोडवण्यासाठी मला काय करावं लागेल. आधी योग वियोग क्रिया सोडवून घ्यावं लागेल आणि नंतरून व्यस्त क्रिया सोडवा.
आता तिनं जे सांगितलं तेच मी सांगणार आहे, परंतु मी फक्त गणित कसं तयार केलं हे सांगणार आहे. आता माझ्याकडे m/n हे गुणोत्तर होतं, त्याचा मी वर्ग केला पहिल्यांदा. यानंतर मी याच्यावर व्यस्त क्रिया करतो आणि मग मला मिळेल 7m वर्ग वजा 3n वर्ग छेद 7m वर्ग अधिक 3n. हे उदाहरण तयार करताना मी ज्या क्रिया केल्या त्याच क्रिया करून तुम्हाला हे उदाहरण सोडवायचं. पुढील प्रश्नाचा स्तर थोडासा वाढवण्यासाठी योग वियोग क्रियेबरोबरच व्यस्त क्रियेचाही विचार करावा लागेल असा प्रश्न मी दिला. सर्वांना आता हे उदाहरण सोडवता आलं? तर उत्तर किती आलं? 127/223. 127/223 हे सर्वांचं उत्तर आलं. आता परत मी एक वेगळ्या प्रकारचं उदाहरण तुम्हाला देणार आहे. ते सोडवताना काय विचार करायचा आहे हे पहा. 5m वर्ग अधिक 4n वर्ग छेद 5m वर्ग वजा 4n वर्ग बरोबर 116 छेद 44 असेल तर m/n बरोबर किती? आता सर्वांनी विचार करा की हे उदाहरण कसं सोडवायचं. सांगा मला उत्तर. चुकलं तरी चालेल, तुम्ही फक्त प्रयत्न करा. उलट क्रिया कराव्या लागतील आपल्याला. तिनं जे सांगितलंय त्याच विचारानुसार मी गणित कसं तयार केलं हे सांगतो. m/n हे गुणोत्तर होतं वजा 4n आणि मग मला या गुणोत्तराची डावी बाजू मिळाली. मग अशा प्रकारे मी इथपर्यंत पोहोचलो. तर तुम्हाला इथून या गुणोत्तरावरून m/n या गुणोत्तरापर्यंत पोहोचायचं. तर तुम्ही काय कराल? उलट क्रमाने जावं लागेल आणि मग तुम्हाला ते सोडवावं लागेल. अनेकदा कठीण प्रश्न सोडवण्याचे स्पष्टीकरण दिले जाते, परंतु ते सोडवताना काय विचार केला हे मुलींना सांगितले जात नाही किंवा ते त्यांना कळत नाही. परंतु आजच्या पाठात आपण प्रश्न कसा तयार केला याकडे मुलींचे लक्ष वेधल्यामुळे मुलींमध्ये प्रश्न सोडवण्याची तार्किक क्षमता निर्माण झाली व त्यावरून मुली अधिकाधिक वरच्या स्तरावरील प्रश्न सोडवण्याचा आत्मविश्वास मुलींमध्ये निर्माण झाला. मला सांगा या पायरीच्या पुढची पायरी तुमची काय आली? 10m वर्ग छेद 8n वर्ग बरोबर 107/72. आता पुढे आपल्याला m/n पर्यंत जायचंय. आता पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल? 10/8 ने भागणार म्हणजेच 8/10 ने गुणणार. परंतु आता आपण काय करू की ह्या आलेल्या पायरीला सोपं रूप देऊ आणि सोपं रूप दिल्यानंतर पाहू की आपण कशाने गुणावं लागेल. इथे तुम्हाला दिसतंय की 2 ने भाग जातो. 2 × 8 4n वर्ग बरोबर 80/36. आता कितीने गुणावं लागेल? 4/5 ने गुणावं लागेल. याच्या पुढे तुम्ही सोडवा. उत्तर काय आलं? 20m² अपॉन छेद 20m² बरोबर 16/9. परंतु ह्याला परत सोपं रूप आपल्याला देता येईल. 20 × 20 20 × 20 आणि ते परत आपल्याला खाली लिहिता येईल m वर्ग छेद n वर्ग बरोबर 16/9. आता या पुढे आपल्याला काय केलं म्हणजे आपल्याला m/n ची किंमत मिळेल. का बरं वर्गमूळ काढावं लागेल? तिथे आपण m/n चा वर्ग केला आहे तर उलट करताना वर्गमूळ काढावा. बरोबर. m/n बरोबर 4/3